बघा गड्यांनो झापड लावू नका, जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका। डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका, जे दिसते ते असेच काही उलगडण्याला शिका। भवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले। प्रारंभीचे अद्भुत वाटे गहन भीतीदायी त्या विश्वात। आज राष्ट्रीय विज्ञान दिन। राष्ट्रीय विज्ञान दिन म्हटलं की आपण विज्ञानाचे मॉडेल बनवतो, वेगवेगळे प्रकल्प सादर करतो, पण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला खूप सारे प्रश्न पडत असतात, पण त्याची उत्तरं कधी शोधण्याचा आपण प्रयत्न करत नाही। कितीतरी प्रश्न मनात असतात, वटवाघळं उलटी का लटकतात, तारे का लुकलुकतात, समुद्रावर उंच उंच लाटा का निर्माण होतात, असे एक ना अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात। त्या विजेच्या ताऱ्यांवर पक्षी बसल्यानंतर त्यांना शॉक का बसत नाही, कितीतरी प्रश्न असे आहेत आणि त्यांची वैज्ञानिक उत्तरं आपणाला जर मिळाली तर किती आनंद होईल नाही का। आणि म्हणूनच ही उत्तरं तुम्हाला एका वाक्यात देण्याऐवजी जर नाट्यीकरणाच्या स्वरूपात मिळाली तर ती नक्कीच तुमच्या कायमच्या लक्षात राहील। आणि म्हणून मी 16 नाट्यीकरण म्हणजे 16 वेगवेगळे प्रश्न घेऊन त्यावर 16 छोट्या छोट्या नाटिका लिहिलेल्या आहेत, त्या सगळ्या वैज्ञानिक आहेत। आणि त्या नाट्यीकरणाच्या स्वरूपामध्ये महात्मा फुले विद्यालयाचे 5वी ते 7वीचे विद्यार्थी तुमच्या समोर या नाटिका सादर करणार आहेत। यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी सहकार्य केलेलं आहे, मुख्याध्यापकांची प्रेरणा त्यासाठी आहे, संस्थेच्या शुभेच्छा यासाठी आहेत आणि या सगळ्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय। हे सगळे व्हिडिओ तुम्हाला यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहेत आणि नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येण्यासाठी यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरं समजावून घ्या, जाणून घ्या, इतरांनाही सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करा। बघू तर हे विद्यार्थी कोणता प्रश्न आपल्या समोर घेऊन येत आहेत आणि काय उत्तर ते देत आहेत। सत्य सत्य राम राम, हे काय आजी शिंकल्याकडे काही खरं होतं का? हा बाळा, तसंच असतं, माझ्या आईने मला तसंच सांगितलं, दरवाजात कधी शिंकायचं नाही। अगं आजी, तसं नसतं, कोणीही कधी शिंकेल, सर्दी झाल्यावर सारखं शिंका येतात, मग काय तुला सारखं खरं होणार? तू आली मला कालची सांगायला, नको लहान तोंडी मोठा काळजी। अगं तसं नाही ग आजी, तुला बऱ्याच गोष्टी माहित आहेत, पण आमच्या पुस्तकातलं थोडं तुला सांगते। बरं बाई सांग। अगं आजी, आपल्या नाकात एक मौसार व ओलसर अस्तर असतं। म्हणजे तुझा शेंबूडच म्हण की। आजी जरा थांब ग, काही पण बोलतेस। आपल्या नाकात जे ओलसर अस्तर असतं या श्लेष्मल त्वचेला काही कारणाने सूज येते। सर्दी नसताना पण शिंका येते ती कशामुळे? काही सांगते, चालण्यासारखं पुढे पुढे बोलते। अगं आजी, आमच्या पुस्तकात तर असं लिहिलंय, एखाद्या धुळीचा कण किंवा लहानसं चिलट आपल्या नाकात गेलं की आपल्याला शिंका येते। नाकात धूळ गेली की नाकात वळवळ होत नाही का? वळवळ तुला हे बरंच कळतं ग, मग मी काय वेडी आहे का? आता पुढे, हा धुळीचा कण नाकाच्या बाहेर टाकल्याशिवाय नाकाला चैन पडत नाही, नाकाला खूप त्रास होतो। हा कण नाकाच्या बाहेर टाकण्यासाठी आपल्याला शिंका येते। बरेचसे आजार आपल्या शरीराकडूनच दुरुस्त होतात। आता आजी, शिंकाल्या सत्य सत्य राम राम म्हणू नकोस। बरं बाई, शाळा शिकली या, शाळा झाली या। ऐकलं का मुलांनो? घरी गेल्यावर तुमच्या आजीला सांगा, शिंक येणे म्हणजे सत्य असत्य असे काहीही नसते। नाकात धूळ गेल्यामुळे, नाकाला सूज आल्यामुळे किंवा नाकात एखादं लहानसं चिलट गेल्यामुळे आपल्याला शिंक येते, हे माझ्या नातीने सांगितलंय। लक्षात ठेवा बरं का। धन्यवाद।